व्हिडिओ पाहायला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर साम टीव्हीला सबस्क्राइब केलं नसेल तर आता सबस्क्राइब करा. मुंबई गोवा महामार्गावर आमदार योगेश कदम यांच्या गाडीला भीषण अपघात झाला. त्यांच्या गाडीला पाठीमागून येणाऱ्या कारनं जोरदार धडक दिली. या अपघातामध्ये त्यांच्या कारचा चक्काचूर झालेला आहे. सुदैवानं अपघातामध्ये आमदार कदम यांना कोणतीही दुखापत झालेली नाही. दरम्यान या सगळ्या प्रकरणी बोलण्यासाठी स्वतः आमदार योगेश कदम आपल्याशी फोनलाइन वरून जोडले गेलेले आहेत. योगेश जी, तुमचं स्वागत आहे साम टीव्हीवर. सर्वात पहिला प्रश्न, तुमची प्रकृती कशी आहे आणि दुसरा, तुम्हाला कोणावर संशय आहे या सगळ्या प्रकरणाविषयी? रामदास कदम यांनी देखील आता चौकशीची मागणी केलेली आहे. कारण नाही, आपण विचारपूस केल्याबद्दल धन्यवाद. आणि माझी तब्येत व्यवस्थित आहे, मला कुठल्याही पद्धतीची दुखापत झाली नाही. मी सीट बेल्ट घातलेला असल्यामुळे सुद्धा मी वाचलो. दुसरा विषय घातपाताची शक्यता ह्याकरता वाटते कारण तो ऍक्सिडेंटचा जो पॅटर्न आहे, माझ्या पुढे एक पोलिसांची गाडी होती, माझ्या मागे एक पोलिसांची गाडी होती आणि मागच्या पोलिसांच्या गाडीला डॉच करून, म्हणजे त्याला चुकवून माझ्या गाडीला मध्येच ठोकलं गेलंय. आणि तो इम्पॅक्ट इतका प्रचंड होता की माझी गाडी पुढच्या गाडीला जेव्हा आदळली त्यावेळेला पुढच्या गाडीची देखील पूर्णपणे ती पोलिसांची गाडी देखील डॅमेज झाली. आणि अशा पद्धतीने मधल्या गाडीला जाणून बुजून ठोकरणं आणि माझ्या गाडीला जवळपास 150 ते 200 फुटापर्यंत ट्रॅक करत घेऊन गेले. आणि गाडी जेव्हा माझी 360 डिग्री ज्यावेळेला फिरली पूर्ण, त्यानंतर मी त्याच्यामधनं त्या इम्पॅक्टमधनं सुटलो आणि दरीतनं जायच्या जवळ 5 ते 7 फुटापासून मी वाचलो. मला वाटतं हा जो पॅटर्न होता तो पॅटर्न जरा शंकेचा वाटतो आणि म्हणून चौकशीची मागणी केलेली आहे. नक्कीच योगेशजी, तुम्ही सगळी ही प्रतिक्रिया साम टीव्हीला दिलेली आहे त्यासाठी धन्यवाद.